मंडळी, स्वप्नांमध्ये देवी देवतांचे फोटो, मूर्ती किंवा अगदी पुसट स्वरूप दिसणं हे शुभ व अशुभ संकेत देते. आपण स्वप्नात काय पाहणं हे शुभ व अशुभ असतं याबाबत स्वप्नशास्त्रात माहिती देण्यात आलेली आहे. शनिदेव हे कलयुगात दंडाधिकारी म्हणून ओळखले जातात. माणसाला आपल्या कर्माचे शुभ व अशुभ फळ देण्याचे काम शनिदेव करतात अशी मान्यता आहे. आपल्या कर्माचं फळ देणाऱ्या शनिदेवाची वक्रदृष्टी ही माणसाला मोठे नुकसान पोहोचू शकते असा समज आहे. तर शनीच्या आशीर्वादाने प्रचंड धनलाभ होतो असेही मानले जाते. ज्योतिष अभ्यासकांच्या माहितीनुसार शनिदेव अप्रत्यक्ष व प्रत्यक्ष मानवाला काही ना काही संकेत देतच असतात. जर आपल्याला स्वप्नात शनिदेव किंवा त्यांचे वाहन किंवा मूर्ती किंवा फोटो दिसले तर त्याचा काय प्रभाव होतो हे आपल्या कुंडलीवर अवलंबून असते. याबाबत साधारण काय मान्यता आहे हे आज आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. मित्रांनो, स्वप्नात शनिदेव देतात धनलाभाचे हे संकेत. चला तर मग जाणून घेऊयात. स्वप्नात शनिदेव दिसणे हे अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार असतात तेव्हा शनिदेव दर्शन देतात असे मानले जाते. शनिदेव विशेषत धनलाभाच्या रूपात तुम्हाला मेहनतीचे फळ देऊ शकता. जेव्हा तुम्हाला शनिदेव फोटोच्या रूपात दिसतात तेव्हा तुम्हाला लवकरच शुभ वार्ता मिळणार असल्याचे संकेत आहे. नोकरीच्या संधी तुमच्या नशिबाचे दार ठोठवू शकता. शनिदेवाच्या मूर्तीच्या आकाराचे आपल्याला निसर्गात दर्शन झाल्यास तुमच्या कुटुंबाला एकत्रित लाभण्याचे संकेत मानले जातात. जर आपल्याला शनिदेवाचे वाहन म्हणजे कावळा दिसत असेल तर तुम्हाला लवकरच भौतिक सुखाची प्राप्ती होणार असल्याचे मानले जाते. मात्र तुम्हाला स्वप्नात जर मृत कावळे दिसत असेल किंवा तुटलेल्या व मोडलेल्या मूर्ती दिसत असेल तर हे अशुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यात काहीतरी दुर्घटना होणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.